मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचे नाव अंकलचा मोठा गुल्ला. मी माझ्या तोंडात आणि गांडीत घेतला. मित्रांनो, कथा ज्यांना आवडेल त्यांनीच बघा बरं का. हेल्लो मित्रांनो, माझे नाव रितू आहे आणि मी भोपाळची राहणारी आहे. आज मी माझी एकदम खरी गोष्ट घेऊन आले आहे. ही माझी पहिली झवाझवीची स्टोरी आहे. यामध्ये मी माझ्या अंकलकडून सील तोडून घेतली होती. ही घटना त्या वेळची आहे जेव्हा मी 18 वर्षाची होते. आता माझे वय 19 आहे आणि मी दिसायला जास्त गोरी नाही आहे, पण माझे ठाणे एकदम सुंदर आहे. माझे ठाणे एकदम मोठे आहेत. आता मी माझ्या अंकलची माहिती देते आहे. माझे अंकल माझ्या पेक्षा 1 वर्ष लहान आहेत, पण ते माझ्यापेक्षा मोठे दिसतात. ते एकदम गोरे आणि स्मार्ट आहेत. माझ्या घरी मी आणि माझी मम्मी राहते आहे. घरी दादा आणि दादी पण राहत आहेत, पण ते आता म्हातारे झाले आहेत. त्यामुळे ते त्यांच्या रूम मध्ये बसून राहत असतात. माझे पप्पा पोलीस मध्ये आहेत आणि त्यांची पोस्टिंग दुसरीकडे झाली आहे. त्यामुळे ते आमच्या बरोबर राहत नाहीत. माझे पप्पा महिन्यामधून 1 वेळा घरी येत असतात. आमच्या बरोबर माझे एक अंकल पण राहतात, ज्यांचे नाव रोहन आहे. माझे अंकल आता 10वी मध्ये शिकत आहेत आणि मी 12वी मध्ये आले आहे. मी माझ्या अंकलला त्यांच्या नावाने हाक मारत असते. रोहनची बॉडी एकदम मस्त आहे. मी रोहन बरोबर कॉलेजमध्ये जाते. माझ्या कॉलेजमध्ये माझ्या 2 फ्रेंड आहेत आणि त्यांचे नाव सीमा आणि रिंकी आहे. माझ्या दोन्ही फ्रेंडला बॉयफ्रेंड आहेत. त्यामुळे मला पण बॉयफ्रेंड पाहिजे होता. माझ्या क्लासमध्ये एक मुलगा आहे जो मला खूप आवडत होता. त्याचे नाव प्रदीप होते. मी त्याच्या बरोबर क्लास मध्ये गप्पा मारत असते, पण तो माझ्या बरोबर जास्त बोलत नव्हता. मग मी एक दिवस त्याला म्हणले की मी तुला प्रेम करते आहे. तर त्याने म्हणले की नाही, मी करत नाही. मग त्याने म्हणले की तुझ्या बरोबर कोणी प्रेम करू शकत नाही, कारण की तुझ्या पप्पांना समजले तर ते त्याला पकडून जेलमध्ये टाकून देतील. माझे पप्पा एक मोठे पोलीस आहेत आणि त्यामुळे माझा कोणी बॉयफ्रेंड नाही आहे आणि कोणी माझ्या वर लाईन पण मारत नाही. सर्व मुले मला खूप घाबरतात आणि त्यामुळे कोणी माझ्या बरोबर बोलत पण नाही. एक दिवसची गोष्ट आहे, जेव्हा मी माझ्या घरी एकटी होते, तेव्हा रोहन बाथरूम मध्ये अंघोळ करत होता आणि मी तिथून निघाले होते तर बाथरूमचा दरवाजा उघडा होता. त्याला अंघोळ करताना पाहून माझी इच्छा जागी झाली होती आणि मग मी ठरवले की रोहन ला पटवले पाहिजे. तेव्हापासून मी त्याच्या बरोबर एकदम प्रेमाने बोलू लागले होते आणि आता त्याच्या बरोबर मस्ती पण करत होते. मग असेच काही दिवस निघून गेले होते. मग एक दिवसची गोष्ट आहे, तेव्हा त्यांचे आणि माझे बोर्डचे एक्झाम येणार होते. तेव्हा आम्ही एकत्र शिकत होतो. तेव्हा मी आणि रोहन एकत्र बसून अभ्यास करत होतो. मी तेव्हा पण रोहन बरोबर खूप वेळ मस्ती करत राहत होते. त्या दिवसची गोष्ट आहे जेव्हा मी आणि रोहन एकमेका बरोबर मजाक करत होते. तेव्हा मी मस्ती करत असताना रोहनचा बुल्ला पकडून घेतला होता आणि दाबला होता. तर तो माझ्यावर रागावला होता. तर मी त्याला म्हणले की बघ रोहन, तू कोणाला काही सांगू नकोस, पण तुला पाहिजे असेल तर माझे बुक्स तू दाबू शकतोस. मग त्याने हे ऐकले होते आणि मला बेडवर झोपवले होते आणि माझे ठाणे त्याच्या दोन्ही हात मध्ये पकडले होते आणि दाबून दिले होते. आता आम्ही रोज एकत्र अभ्यास करत होतो आणि मग तिथे बेडवर तो माझे आंबे दाबत होता आणि माझ्या कपड्यावरून त्याचे तोंड ठेवून तो चोखत होता. आता जेव्हा तो माझे आंब्यावर तोंड ठेवून चोखात होता, तेव्हा मला खूप मजा येत होती. आता आम्ही रोज असेच मस्ती करत होतो. जेव्हा तो माझे आंबे दाबत होता, तेव्हा मी त्याच्या बुल्ला पेंट वरून दाबून देत होते. मग काही दिवसची गोष्ट आहे,
जेव्हा रोहन ने मला म्हणले की आज काही अजून करूया तर मला समजले होते की त्याला काय पाहिजे आहे. मला हे ऐकून खूप आनंद झाला होता. मग मी त्याला नाही म्हणले होते आणि म्हणले की आज नको, परत कधीतरी करूया. मग त्याने ओके म्हणले होते. मित्रांनो, त्याच्या 3 दिवस नंतरची गोष्ट आहे. माझ्या पुचीची मध्ये खूप आग लागली होती आणि तेव्हा रोहन अन मी अभ्यास करत होतो. आणि तेव्हा अभ्यास करता करता 12 वाजले होते. मग मी त्यावेळी रोहन जवळ गेले होते आणि त्याचा नागोबा घासू लागले होते. मग तो पण माझे पाय घासू लागला होता. आम्ही एकमेकाला घासत होतो. तेव्हा रोहनने मला त्याच्याकडे ओढून घेतले होते आणि रोहनने माझ्या ओठवर त्याचे ओठ ठेवले होते. आणि माझे ओठ तो चोखू लागला होता. आता तो माझे ओठ तोंडमध्ये घेऊन चोखत होता आणि मला पण खूप मजा येत होती आणि मी पण त्याचे ओठ चोखत होते. मग त्याने काही वेळ नंतर माझे कपडे काढून टाकले होते. आता मी ब्रा पेंटीमध्ये आले होते. आता तो माझे आंबे ब्रा वरून दाबू लागला होता. आणि मग त्याने मला मिठी मारली होती आणि मग माझे ब्राचे हुक उघडले होते. आणि त्यामुळे आता माझे आंबे एकदम आजाद झाले होते आणि आता माझे आंबे त्याच्या समोर आले होते. आधी त्याने माझे आंबे त्याच्या हातमध्ये पकडले होते आणि मग त्यांना दाबू लागला होता. मग त्याने माझा एक बोल तोंड मध्ये घेतला होता आणि जोर जोराने चोखू लागला होता. मग त्याचे डोके पकडून मी माझ्या आंबे वर दाबू लागले होते आणि तो एक आंबे चोखत होता आणि दुसरा दाबत होता. आणि मला खूप मजा येत होती. आता मी सुंदर आवाज करत बेडवर इकडे तिकडे होत होते. आता तर माझ्या पुचीची मध्ये पण एकदम आग लागली होती. मग मी त्याला पकडले आणि म्हणले की यार रोहन, आता पटकन करून टाक. तर त्याला समजले होते की मी काय म्हणते आहे. आणि मग त्याने त्याचे एक एक करून कपडे काढून टाकले होते. मग त्याने त्याचा बुल्ला बाहेर काढला होता आणि मग त्याने बुल्ला हातमध्ये पकडला होता आणि त्याला जोर जोराने हलवू लागला होता आणि तो एकदम कडक झाला होता. मग रोहनने माझे पाय पकडले होते आणि त्याच्या जवळ ओढून घेतले होते. मग मी माझे पाय पसरले होते आणि तो माझ्या पायाच्या मध्ये उभा झाला होता आणि त्याचा बुल्ला माझ्या पुचीची वर ठेवून त्याला घासू लागला होता. मग त्याने काही वेळ असेच माझ्या पुचीची वर बुल्ला घासला होता आणि मग त्याने माझ्या पुचीमध्ये एक ठोका मारला होता आणि माझी पुची एकदम टाईट होती, त्यामुळे बुल्ला बाहेर निघाला होता. त्याने मग माझ्या पुचीची वर थूक लावले होते आणि परत बुल्ला आतमध्ये टाकला होता. तर मी एकदम ओरडले होते की आ आ मेले, यार काढ त्याला, मी मरून जाईन. पण त्याने माझे काही पण ऐकले नाही आणि हळूहळू माझ्या पुचीमध्ये बुल्ला टाकू लागला होता आणि मला ठोकू लागला होता. आता तो हळूहळू आत बाहेर करत होता आणि मला पण आता हळूहळू मजा येऊ लागली होती. आणि आता मी पण त्याचे ठोके एन्जॉय करत होते. मग त्याने माझी कमर पकडली होती आणि त्याच्याकडे ओढले होते आणि माझ्या पुचीची मध्ये जोराने ठोके मारू लागला होता. तो माझे आंबे हातमध्ये पकडून एकदम जोर जोराने मला ठोकू लागला होता. आता मी पण एकदम सुंदर आवाज करत त्याच्याकडून ठोकून घेत होते आणि माझी पुचीची घासत होते. मग त्याने मला असेच जोर जोराने 10 मिनिट ठोकले होते आणि मग त्याने बुली पुचीमधून बाहेर काढला होता आणि मग तो बेडवर झोपला होता. मी त्याच्या नागोबा वर माझी पुची ठेवून बसले होते आणि मग वर खाली करून त्याला ठोकू लागले होते आणि मला खूप आनंद होत होता. तेव्हा माझे आंबे एकदम जोर जोराने वर खाली होत होते आणि तो माझे आंबे पकडून दाबत होता आणि मी त्याच्या बल्यावर उड्या मारत होते आणि त्याने मला असेच खूप वेळ ठोकले होते. मग 15 मिनिट ठोकले की मग त्याने पाणी काढून टाकले होते.